हाय गुड मॉर्निंग. रात्रभर खूप वाट लागली आहे आणि अशी आहे की रात्रभर कोणी नाही आणि ऑलमोस्ट आमचा टेंट ब्रोकन झालेला आहे टोटल. म्हणून आता इथून निघायची तयारी करतोय. तुम्ही बघू शकता माझ्या टेंटची काय हालत झाली आहे. सगळे स्टिक्स वगैरे सगळे गेलेले आहेत सगळे टोटली. म्हणून आता इकडून निघायची तयारी करतोय. तुम्ही लोकेशन बघू शकता, मस्त आहे.